पेरेंटिंगचे हे पेजवरून जे आपल्या सेशन्स चालू आहेत ते तुम्ही सगळेजण खूप एन्जॉय करताय आणि माझ्यापर्यंत भरपूर प्रश्न येत आहेत तुमचे. तर त्यापैकी एक रिपीटेडली विचारला जाणारा प्रश्न आहे जो मागच्या सेशनशी संबंधित आहे. ज्यांनी कोणी हे बघितलं नसेल त्यांनी आपल्या पेजवरती किंवा युट्यूब चॅनलवरती जाऊन हे सेशन बघायला हरकत नाही. तर त्याच्यामध्ये साधारणतः आपण हे बोललो होतो की हॅबिट्स आणि ॲडिक्शन कसं फॉर्म होतं आणि त्याच्यामध्ये काय गोष्टी रिस्पॉन्सिबल असतात. सो या संदर्भातला दुसरा एक प्रश्न असा येतो की मुलांना जेव्हा शिस्त लावायची, डिसिप्लिनिंग करायचंय, तर हे आपण कसं करू शकतो किंवा किती योग्य आहे. आणि त्यातल्या त्यात डिसिप्लिनिंगच्या बाबतीत, शिस्त लावण्याच्या बाबतीत दोन विचारधारा आहेत. एका विचारधारेनुसार असं आहे की खूप स्ट्रिक्टली आपण मुलांना शिस्त लावू शकतो आणि एका विचारधारेनुसार असं आहे की नाही, फार पनिशमेंट्स द्यायची गरज नाहीये. तर यातलं नेमकं काय योग्य आहे किंवा व्हॉट इज द गुड पेरेंटिंग. सो जसं मी आपल्या पुस्तकात पण सांगितलं की देर इज नथिंग कॉल्ड ॲज गुड पेरेंटिंग ऑर बॅड पेरेंटिंग. सो एकंदरीत मुलांना लागणाऱ्या सवयी, त्यातनं आपण त्यांना शिस्त लावणं हा जो प्रकार म्हणतो तो, आणि यामध्ये येणारे भाग, याचा एक थोडक्यात आपण बघूया. खरं तर मुलांना जी शिस्त लागली पाहिजे आपण जे म्हणतो ते, खरं तर तसं ऍटमॉस्फिअर संपूर्ण घरात आजूबाजूला असलं पाहिजे. हा यातला फार मोठा भाग आहे. याचं कारण आपण सगळेच जसे जन्माला येतो तसं काही गोष्टी या आपसूक शिकत राहतो, म्हणजे बघत बघत शिकत राहतो. यामध्ये आपल्या आजूबाजूची असणारी एन्व्हायरमेंट असं थोडक्यात पण याचे गुलाम असल्यासारखे असतो की आपण त्या गोष्टी पाहत पाहत किंवा त्यानुसार रिॲक्ट करत शिकत येतो. त्यानंतर आपला मेंदू याच्यामधनं आपण जे काही पाहतो त्यातलं जे काही आपल्या मेंदूमध्ये आपण घेतो आणि ते प्रोसेस करतो आणि त्यानुसार वागायला चालू करतो. त्यामुळे अर्थातच एन्व्हायरमेंट आणि मेंदू याच्याशी संबंधित आपल्याला सवयी लागणं चालू होतं आणि तिथेच जी लागते ती शिस्त. आता एक साधं उदाहरण देते की आता जर मी तुम्हाला सांगितलं की सगळ्या पालकांना सांगितलं की एक काम करूया आपण की आपल्या मुलांमध्ये ज्या काही चांगल्या सवयी आपल्याला हव्यात किंवा जी शिस्त लावायची, तर त्याचं आपण एक लिस्ट करूया का. तर तुम्ही सगळेजण लगेचच एक भरपूर सवयींची अशी मोठी लिस्ट कराल ना, जिथे शिस्त लागणं अपेक्षित आहे. म्हणजे सकाळी लवकर उठलं पाहिजे किंवा अभ्यास वेळच्या वेळेस केला पाहिजे, टीव्ही इतकाच वेळ बघितला पाहिजे किंवा घरकामात अशी अशी मदत केली पाहिजे, लोकांची वागताना या प्रकारच्या सवयी पाहिजे, स्वच्छतेच्या बाबत अशी शिस्त लागली पाहिजे. असं बरंच काही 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 आपण कागदावरती मोठी लिस्ट करू. आता जर मी तुम्हाला असं म्हटलं की ठीक आहे, ही लिस्ट आपण आपल्या मुलांच्या बाबतीत केली, तर ह्यातल्या काय गोष्टी आपल्यासाठी ऍप्लिकेबल आहेत असा जर आपण अनालिसिस केला पालक म्हणून, तर खरंच यातल्या किती गोष्टी आपण करतो बरं. त्याचं कारण असं आहे की आपल्या डोक्यामध्ये जी संकल्पना असते, आदर्श मूल घडवण्याची संकल्पना, त्यातनं पुढची जी संकल्पना आहे ती शिस्त लागण्याची संकल्पना आहे. आणि ह्या शिस्त लावण्यासाठी आपण काय करतो की त्याच्या पुढचं आपल्या डोक्यात असं असतं की जितक्या लहान वयापासून आपण मुलांना या सगळ्या गोष्टी सांगायला चालू करू, तितक्या लहान वयापासून त्यांना ती शिस्त लागेल. पण हे एक्झॅक्टली काय असतं बरं. तर थोडक्यात एक फिनॉमिनन सांगायचा प्रयत्न करते. एडवर्ड थॉर्नडाईक नावाचा एक सायंटिस्ट होते. त्यांनी सायकोलॉजीमध्ये खूप चांगलं प्रिन्सिपल सांगितलेलं आहे. लॉ ऑफ इफेक्ट असं म्हणतात त्याला. आणि त्याच्यामध्ये एक महत्वाची गोष्ट त्यांनी सांगितली ती म्हणजे आपण जे काही करतो त्या सगळ्याच गोष्टी या गोष्टीवरती अवलंबून असतात की त्याचा परिणाम काय होणार. तो जर आपल्याला हवा असणारा परिणाम असेल तर आपण ती गोष्ट वारंवार करत राहतो. म्हणजे येणारा इफेक्ट जर आपल्याला वैयक्तिकरित्या आवडणारा हवासा असेल तर आपण ते वारंवार करत राहतो, रिएन्फोर्समेंट होतं त्या बिहेवियरचं. किंवा तो इफेक्ट जर आपल्याला आवडणारा नसेल तर आपण ती गोष्ट करणं टाळतो. आणि ह्याच मधनं खरं तर जन्माला येते ती पनिशमेंट, म्हणजे ज्या शिक्षा आपण असं म्हणतो अनफॉर्च्युनेटली, तर त्या सगळ्या जन्माला येतात. आता हे जे रिएन्फोर्समेंट असतं म्हणजे की बिहेवियरचं, तर याच्यामध्ये आता एक साधं उदाहरण देऊया जे कायम दिलं जातं बऱ्याचदा हे एक्सप्लेन करताना. की समजा एक लहान मुलं आहे आणि घरामध्ये लोक जमलेत आणि त्यांनी जर जमलेल्या लोकांना एक छानसा असा जोक सांगितला आणि लोकांना खूप आवडलं आणि खूप हसले लोक सगळे त्या मुलाला आणि म्हणाले अरे वा छान आहे आणि तू असं सांगत जा बरं का. तर त्याच्या डोक्यामध्ये
अपॉर्च्युनिटी मला क्रिएट होती आणि तिथे जर मी जोक सांगितला तर लोक प्रेज करताय, जे हवंसं असणारा इफेक्ट आहे, तर हे माझं बिहेवियर मी रिपीट करू शकतो. त्यामुळे जेव्हा जेव्हा त्या मुलाला तशी अपॉर्च्युनिटी मिळेल ते मूल त्या पद्धतीने वागत जाईल. त्याच्याऐवजी समजा असं गृहीत धरा की मुलांनी एखादा चावट विनोद सांगितला, त्याच सगळ्या सिनारिओ मध्ये एक चावट विनोद सांगितला, तर अशा वेळेस मात्र पटकन पालक म्हणून काही पालक म्हणतील की अरे शांत व्हायचं, किंवा काही पालक फटका देतील. तर यातल्या ज्या काही गोष्टी त्याला थोडक्यात काय की त्या मुलाला ताबडतोब गप्प शांत बसवलं जाईल. हे शटिंग डाऊन जे आहे ते त्याच्या लक्षात राहील, त्याच्यासोबत येणारे शिक्षाही लक्षात राहते, आणि मग त्याच्या लक्षात येईल की अरे या वागण्याचा इफेक्ट असा येतोय, हा असा येतोय जो मला नकोच आहे. सो त्यामुळे मी हे परत करणार नाही. पण हे तोपर्यंत घडत राहील तोपर्यंत तो त्याच्या पुढे जाऊन विचार करणार. त्यामुळे अनेकदा काही पालक असा विचार करतात की मुलांसाठी जर आपण काही विशिष्ट पनिशमेंट्स ठरवल्या, या काही शिक्षा ठरवल्या की तू तुझं कपाट आवर, तू जर कपाट आवरलं नाही तर तुला आज जी ठरवलेली गोष्ट आहे, बागेत घेऊन जायचं तर तिथे आम्ही घेऊन जाणार नाही, किंवा तुला मित्राकडे सोडणार नाही. म्हणजे त्यांना जे करायचं असतं त्यातल्या गोष्टी जर आपण काढून टाकल्या तर असं वाटतं की आपण त्यांना ती देणारी पनिशमेंट आहे आणि त्यातनं मूल सुधारेल असं आपल्याला वाटायला सुरुवात होते. पण ते तसंच होईल असं नाही. अनेक वेळा मुलं या पनिशमेंटच्या पुढे जाऊन विचार करतात. त्यांच्या दृष्टीने ते एक रुटीन ऍक्टिव्हिटी व्हायला चालू होते आणि जी शिस्त आपल्याला लावायची त्याच्या अगदी उलट परिणाम होतो. त्यामुळे शिस्त लागण्यासाठी महत्वाची गोष्ट अशी आहे की ती शिस्त आपल्याला पालक म्हणून असणं गरजेचं आहे. साधं उदाहरण आहे की आपण मुलाला सांगतो की घरात आल्यानंतर चप्पल व्यवस्थित काढ, स्टँडवरती व्यवस्थित ठेव. पण मुलाने जर बघितलं की घरामध्ये इतरांच्या सगळ्या चपला स्कॅटर्ड पडलेल्या आहेत, तर मुलाला प्रश्न पडतो की मीच का फक्त चपला व्यवस्थित ठेवायची. त्याच्यावरती जर मुलांनी हा प्रश्न विचारला आई वडिलांना किंवा मोठ्या लोकांना घरात, तुमच्या सगळ्यांच्या अस्ताव्यस्त मीच का ठेवू, तर त्यावेळेस त्याला बऱ्याचदा गप्प बसवलं जातं हे सांगून की नाही, तू लहान आहेस, तुला चांगल्या सवयी लागल्या पाहिजे, तुला शिस्त लागली पाहिजे, आम्हाला जशा आहेत तशा आहेत, पण तू चप्पल व्यवस्थित ठेव. तिथे त्या मुलाला ते पटत नाही. हे सर्वच सवयीच्या बाबतीत आहे. म्हणजे रस्त्यावरती कचरा टाकणं असेल, घरात इकडे तिकडे कचरा टाकणं असेल, मूल तेच पाहत शिकतं जे त्याच्या आजूबाजूला आहे. सो त्याच्यासाठी चांगल्या सवयी तयार करण्यासाठी, आयडियल सिच्युएशन्स तयार करण्यासाठी आधी आपण त्याच्यात असणं, त्या पद्धतीने वागणं गरजेचं. आता यातला पुढचा प्रकार असा आहे की आपण सतत सातत्याने या गोष्टीच्या मागे का असतो बरं, की आपल्या मुलाला सगळ्यात चांगल्या सवयी असाव्यात. ओके, असं तर असणं शक्य नाहीये. फक्त आपण काय करू शकतो की त्याला योग्य आणि अयोग्य, आपल्या मुलांना योग्य आणि अयोग्य या संदर्भातल्या गोष्टी समजावून सांगू शकतो. कुठल्या पद्धतीने, की त्याचा परिणाम काय होणार आहे. म्हणजे आपण रस्त्यावरून जाताना सिग्नल का पाळतो, तर सिग्नल नाही पाळले तर त्याचे काय काय दुष्परिणाम होते आणि सिग्नल पाळले तर त्याचे काय काय चांगले परिणाम होते. हे जर मुलाला आपण समजावून सांगितलं आणि त्याच्या प्रत्येक वेळेस हे लक्षात येत असेल की माझे आई वडील किंवा जे कोणी मला हे सांगतात ते प्रत्येक वेळेला सिग्नल पाळतायत, तर तेही तेच करायला चालू करतात कारण त्याच्या डोक्यात तो इफेक्ट राहतो. सो ज्या पद्धतीने जसं मी म्हटलं की सगळ्यात चांगल्या सवयी आपल्याला एकत्रितपणे मुलामध्ये अशा टाकता येणार नाही, पण आपल्याला नक्कीच हे तरी त्याला त्याच्या डोक्यामध्ये, मनामध्ये ही कॉन्सेप्ट तरी नक्कीच टाकता येते की काय इफेक्ट आहे, त्यानुसार आपलं बिहेवियर काय असलं पाहिजे आणि त्यामध्ये योग्य निवडणं किंवा योग्य पद्धतीने निवडणं, त्या पद्धतीने त्याच बाजूने त्याच मार्गाने जाणं, ही निवड करण्यापर्यंत आपण मुलांना ठेवू शकतो आणि त्यातून मुलांना आपसूक चांगली शिस्त लागू शकते. आणि त्यासाठी जसं मी म्हटलं तसं घरात तसं कंड्युसिव्ह वातावरण पाहिजे, घरातल्यांना ती शिस्त पाहिजे. तर जसं आपण म्हणतो की मुलं बघत बघत शिकतात, तर ते तेच त्याच गोष्टी वारंवार वारंवार रिपिटेटिव्हली करायला लागतात आणि मग त्यातनं पनिशमेंट्स द्यायची वेळ येत नाही. तर खरं तर हा एक खूप मोठा टॉपिक आहे ज्याच्यामध्ये आपण इफेक्ट्स वरती बोलू शकतो, रिएन्फोर्समेंट वरती बोलू शकतो आणि त्यांच्या ओव्हरऑल त्यातनं तयार होणाऱ्या बिहेवियर्स वरती बोलू शकतो. पण मी मागच्या सेशन मध्ये जसं तुम्हाला सांगितलं तसं हे जे लॉंगिश टॉपिक्स आहेत तर त्याच्यासाठी मला तुमचा सहभाग असणं खूप गरजेचं आहे. या संदर्भातले तुमचे जास्तीत जास्त प्रश्न माझ्यापर्यंत येणं गरजेचं आहे आणि हे लॉंगिश कॉन्व्हर्सेशन्स आपण सगळे युट्यूबच्या चॅनलच्या माध्यमातून घेऊयात. त्याच्यामध्ये खूप सोपं आहे की तुम्हाला एक मेंबरशिप घ्यायची आणि ती मेंबरशिप अत्यंत अत्यंत स्वस्त दरातली, आणि तुम्हाला जर हवं असेल की मी हे असं जास्तीत जास्त कॉन्टेंट क्रिएट करत राहावं तर इथे मला तुमचा सपोर्ट अत्यंत गरजेचा आहे
आणि तो तुम्ही मला देऊ शकता फक्त युट्यूबच्या चॅनलची मेंबरशिप घेऊन. 199 आणि 159 अशी मेंबरशिप आहे आपली युट्यूबच्या चॅनलची. त्यातली कुठलीही तुम्ही निवडू शकता. एकदा तुम्ही मेंबर झालात की प्रेशस मेंबर्स साठी म्हणून आपण काही सेशन्स घेतो. त्यामध्ये असे बरेचसे सेशन्स आपल्याला लाईव्ह डिस्कस करता येणार आहेत, जिथे अनेक शंका प्रश्न मला घेता येतील, त्यानुसार बोलता येईल. आणि कदाचित मागच्या वेळेस मी सांगितलं तसं एखादा प्रश्न तुमचा असू शकत नाही, दुसऱ्या एखाद्या व्यक्तीने विचारलेला असू शकतो, पण त्यातनं तुमच्याही शंका नक्कीच दूर होतील. सो नक्की युट्यूब चॅनलचे मेंबर्स तुम्ही व्हा, ती मेंबरशिप तुम्ही नक्की घ्या. त्याचा मलाही नक्कीच सपोर्ट होईल. आणि तोपर्यंत हे सगळे सेशन्स फॉलो करत राहा. असेच अनेक सेशन्स आपल्या चॅनलवरती पण आहेत. ज्यांना अनेक इतरही प्रश्न असतील आणि पटापट टिप्स हवे असतील तर त्यासाठी द पेरेंट कंपनी हे माझं पुस्तक आहे, ते तुम्ही ऑर्डर करू शकता. ते ई बुक मध्ये म्हणजे ई व्हर्जन मध्ये पण अवेलेबल आहे. त्याची लिंक इथे खाली आहेच आहे. तर त्यानुसार तुम्ही ते ऑर्डर करू शकता आणि ते तुम्हाला हँडी गाईडबुक सारखं आहे, ते कायम तुम्हाला मदत करत राहील. तुमचे प्रश्न माझ्यापर्यंत येऊ द्या, त्यानुसार पुढचं सेशनही आपण असंच छान पद्धतीने मस्त कार्व करूयात आणि तुमच्या प्रश्नांची जास्तीत जास्त उत्तर द्यायचा मी